तर इकडे धुळे प्रभाग 18 मधलं मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू आहे। 2 तासांच्या घोळानंतर अखेर आता मतदानाला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे। मशीन फोडलेलं होतं, त्यामुळे इथली मतदान प्रक्रिया रखडलेली होती आणि भाजप उमेदवारानं हे ईव्हीएम फोडल्याचा आरोप होतोय। सतीश महालेंचा भाजप उमेदवारावर गंभीर आरोप आहे आणि धुळे शहरातल्या प्रभाग क्रमांक 18 मध्ये ईव्हीएमची तोडफोड करण्यात आलेली। या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया रखडलेली होती। आता ही प्रक्रिया पुन्हा एकदा सुरळीत सुरू झाली आहे। तब्बल 1.5 ते 2 तासांच्या विलंबानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा मतदान सुरू झालेलं आहे। पोलिसांनी आणि निवडणूक विभागानं या घटनेचा पंचनामा केला, त्यानंतर नवीन मशीन या ठिकाणी बसवण्यात आलं। मतदान प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे। मात्र या दरम्यान मतदारांचा प्रचंड खोळंबा झाला। मोठी रांगच्या रांग मतदारांची पाहायला मिळाली। मतदार मतदान न करता सुद्धा परत निघून गेल्याचंही कळतंय। त्यामुळे या केंद्रावर मतदानाची वेळ वाढवून देण्यात यावी अशी मागणी आता आमदार मंजुळा गावित यांनी केली आहे।